नमस्कार, कुक विथ मयुरा मराठीमध्ये मी मयुरा आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खास उपवासासाठी एक वेगळा पदार्थ बनवूयात. खूप झटपट तयार होणार आहे. वरईची टिक्की किंवा वरईचे वडे देखील याला तुम्ही म्हणू शकता. याच्याबरोबरच क्विकमध्ये आपण उपवासाच्या चटणीची रेसिपी बघूयात. चला तर सुरुवात करणार आहोत. वरईचे वडे बनवण्यासाठी इथे मी 1 कप वरई घेतली आहे, 2 उकडलेले बटाटे, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, 1/2 कप ओलं खोबरं, तुम्ही शेंगदाण्यांचा कूट देखील या ठिकाणी वापरू शकता, 1 लिंबाचा रस आणि मीठ सवयीपुरतं लागेल. तर सगळ्यात आधी वरई स्वच्छ पाण्याने धुवून निथळून घ्यावी. या ठिकाणी वरई स्वच्छ पाण्याने धुवून निथळून घेतली आहे. आता यानंतर कढईत 2.5 कप पाणी उकळायला ठेवूयात. दोन कप आणि 1/2 कप असं 2.5 कप पाणी कढईत ओतलं. पाणी उकळत आहे, सवयीपुरतं मीठ घालावं. आता गॅस मंदाच्यावर ठेवला. निथळलेली वरई उकळत्या पाण्यात काढावी. पळीने छान ढवळत राहायचं. गॅस मी मध्यमाच्यावर ठेवत आहे. वर झाकण ठेवून वरईतील पाणी आटू द्यावं. पाणी आटल्यावर एकदा छान एकसारखं करून घ्या. पुन्हा वर झाकण ठेवून मंदाच्यावर वरई शिजू द्यावी. आता या ठिकाणी वरईचा भात तयार आहे. एका मोठ्या ताटात किंवा परातीचा भात आपण काढून घेणार आहोत. भात पूर्ण थंड झाल्यावरच वापरू शकता. आता यात उकडलेले बटाटे हातानेच कुस्कुरूयात. तुम्ही हवं तर किसूनही घेऊ शकता. खोवलेलं ओलं खोबरं घालायचं आहे. हिरवी मिरची बारीक कट केलेली घालावी. लिंबाचा रस घालत आहे. एकत्र छान मिक्स करूयात. मळायला सोपं जावं म्हणून इथे मी परत इथे वड्याचं साहित्य काढून घेत आहे. वरईचा भात शिजवताना आधी आपण मीठ घातलं होतं. लागल्यास आणखीन सवयीपुरतं मीठ घालू शकता. आता 2 टेबलस्पून पाणी घेऊन पीठ अगदी छान मळून घ्यावं. वरईचा भात शिजवण्याऐवजी शिल्लक राहिलेला वरईचा भात तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता हे पीठ आपलं छान मळून तयार आहे. आता लगेचच वडे करायला सुरुवात करायची. तेलात बोट बुडवून दोन्ही तळ हाताला तेल लावून घ्यायचंय. पिठाचा लिंबाइतका गोळा घेऊन गोळा चपटा करावा. प्रॉपर गोलाकार शेप देऊया. अगदी बटाट्याच्या टिक्कीसारखं दिसत नाही. याच पद्धतीने बाकीचे वडे आपण करून घेऊयात. तर या ठिकाणी 22 ते 24 वडे तयार झालेत. आता फ्राय करायला घेऊयात. या ठिकाणी तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. पिठाचा लहानसा गोळा तेलात सोडते. जर तो पटकन वर आला तर तेल छान तापले असे समजावे. या ठिकाणी तेल छान गरम आहे. तेलात वडे सोडावेत. गॅस फुलाच्यावरच ठेवावा. 4-5 वडे तेलात सोडू शकता. एकदम एकत्र जास्त वडे तेलात सोडलात तर तेलाचं टेम्परेचर कमी होऊन वडे तेलात विरघळू शकतात. म्हणून थोडे कमीच वडे तेलात सोडावेत. वडे तेलात सोडले की त्याला पटकन बिलकुल छेडू नका. आता या ठिकाणी आधीपेक्षा थोडेसे कमी बुडबुडे दिसत आहेत. पलटून घेऊयात. गॅस अजूनही फुलाच्यावरच आहे. वडे छान सोने रंगाचे झालेत.
याला आपण बाहेर काढूयात. याच पद्धतीने बाकीचे उडेही फ्राय करून घ्यायचे आहेत. हे वडे सुरुवातीपासूनच फुलाचे उरस फ्राय करून घ्यावेत. खूप छान क्रिस्पी होतात. आता उपवासाची चटणी करायला घेऊयात. इथे मी अर्धा कप खोलेलं ओलं खोबरं, पाव कप भाजलेले शेंगदाणे, शेंगदाण्यावरची साल काढून टाकली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून साखर आणि मीठ सवयीपुरतं लागेल. तर मिक्सरच्या भांड्यात ही घेतलेली सगळी जिन्नस काढावी. या चटणीत तुम्ही आवडीप्रमाणे 2 टेबलस्पून दही किंवा लिंबाचा रस घालू शकता. तर इथे मी मीठ सवयीपुरतं घालत आहे. अर्धा कप पाणी ओतून एकदम बारीक वाटून घ्या. चटणी बघा मस्त तयार झाली आहे. याचं टेक्स्चर बघा. चटणी बोलमध्ये सर्विंगसाठी काढून घेत आहे. तर हे वरेचे वडे खूप छान क्रिस्पी झालेत. उपवासाच्या चटणीबरोबर खूपच भन्नाट लागतात. तेव्हा येणाऱ्या नवरात्रीत उपवासाला हे वरेचे वडे आणि चटणी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करा. नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच कुक विथ मयुराला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.